सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। मी कुठच्या व्यक्तीच्या किंवा पक्षाच्या विरोधात नाही, मी गावच्या विकासासाठी निवडणूक रिंगणात उतरलो आहे, अशी प्रतिक्रिया अणाव हुमरमाळा गावचे सरपंच पदाचे उमेदवार तानाजी यदुवीर पालव यांनी दिली आहे। बघूयात काय म्हणाले सरपंच पदाचे उमेदवार तानाजी पालव। आज हुमरमाळा ग्रामपंचायतीची सार्वत्रिक ग्रामपंचायतीची निवडणूक आज या ठिकाणी होत आहे आणि मी ॲडव्होकेट तानाजी यदुवीर पालव मी या गावच्या थेट सरपंच पदाच्या निवडणुकीकरता सरपंच पदाचा उमेदवार म्हणून नारळ या निशाणीवर उभा आहे। तर गावातील सर्व माझ्या सुज्ञ मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करा। आज मी कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही आहे किंवा कुठल्याही पक्ष जात धर्माच्या विरोधात नाही, तर फक्त आणि फक्त गावच्या विकासासाठी, गावामध्ये असलेले अनेक ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आज मी या ठिकाणी सरपंच पदाचा उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे। आज गावातली परिस्थिती पाहिली तर जी आज आमची एकमेव जिल्हा परिषदेची शाळा आहे त्या शाळेचं छप्पर पण मागील काही दिवसांमध्ये कोसळलं होतं। तर अशी परिस्थिती पुन्हा या गावामध्ये शाळेवरती येऊ नये। तसेच या गावामध्ये जे काही गणेश घाट आहेत, आज 4 गणेश घाट गावामध्ये आहेत, त्याच्यापैकी एकही गणेश घाट आजपर्यंत पूर्णत्वास जाऊ शकला नाही। त्यांची कामं कुठेतरी मार्गी लागली पाहिजेत। या गावामध्ये एक चांगला सुसज्ज असा हॉल व्हावा। आज श्रीमंत लोकची मुलं एक AC हॉल घेऊन किंवा चांगले हॉल घेऊन प्रायव्हेटला चांगली लग्न करू शकतात, पण गावातील गरीब कुटुंबांना एक चांगल्या पद्धतीचा हॉल या गावामध्ये उपलब्ध व्हावा। इथल्या ज्या बचत गटांच्या बायका आहेत की ज्या चांगला स्वयंपाक करून त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये जेवण बनवून देऊ शकतात, अशांना अशा प्रकारचा रोजगाराची संधी उपलब्ध करून गावातील सर्व गरीब कुटुंबातील लोकांना कमी खर्चामध्ये हॉल उपलब्ध करून द्यावा, याच्यासाठी सुद्धा प्रयत्न माझे राहणार आहेत। त्याचप्रमाणे आज गावामध्ये ओपन जिम आणि गार्डन या 2 गोष्टी फार अत्यंत झालेल्या आहेत। लहान मुले आणि वयोवृद्ध यांना एक विरंगुळ्याचं केंद्र म्हणून ओपन जिम आणि त्या ठिकाणी गार्डनची सुविधा उपलब्ध करून द्यावी, याच्यासाठी माझे प्रयत्न असणार। बरीच वर्षापासून, एक 10-20 वर्षापासून काही कामे प्रलंबित राहिलेली आहेत। म्हणजे आज जयवंतनगर इथे एक चांगली सुशिक्षित वर्ग त्या ठिकाणी राहतो, पण आज बरीच वर्षे त्यांचा रस्ता त्या ठिकाणी होऊ शकला नाही। आज तळ्याच्या टेमवाडी ते पंधूर घोडगे रस्ता, त्याचप्रमाणे आज हायवेला पॅरल असणारा राणेवाडी ते पंधूर घोडगे रस्ता, हा रस्ता होणे गरजेचं आहे। आणि त्याचप्रमाणे गणेश घाट, हे सगळी कामं कुठेतरी मार्गी लागली पाहिजेत। यासाठी मी प्रयत्न करण्यासाठी आणि खऱ्या अर्थाने लोकांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी मी उभा आहे। एक वकील म्हणून ज्यावेळी सरपंच या ठिकाणी निवडला जातो त्यावेळी कुठचेही अधिकारी इकडतिकडची उत्तरं न देता एक सक्षम पर्याय म्हणून त्या ठिकाणी प्रत्येकाचे जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लावू शकतात आणि त्यासाठीच मी आज या ठिकाणी सरपंच म्हणून उभा राहिलेलो आहे। तुमचे प्रेम आणि आशीर्वाद 100% माझ्या पाठीशी राहील ही मी आशा व्यक्त करतो। धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।